संपूर्ण लोकसभा आणि सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात महायुतीचंच पारडं जड आहे। सगळ्यांची एकच इच्छा आहे की देशात पुन्हा पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब बसायला पाहिजे आणि मोदी साहेबांच्यामुळेच आज संपूर्ण देशभर ही जी लाट आहे ही मोदींची लाट आणि सगळ्यांना वाटतं की मोदी सरकार जर बसलं तरच देश सुरक्षित राहणार आहे। त्या दृष्टिकोनातूनच मतदान सगळ्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला अत्यंत दिसून खासदार विनायक राऊत यांचा जो असलेला संपर्क संपूर्ण म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या लोकप्रतिनिधीपेक्षा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा जनसंपर्क चिपळूणपासून दोडामार्गपर्यंत असतो आणि म्हणूनच आज त्यांचा असलेला संपर्क आणि त्याच्यावर असलेली भारतीय जनता पक्षाची साथ या सगळ्या गोष्टीवर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय मोदी साहेब असतील, या सगळ्या एकत्रित जे ही महायुती झालेली आहे, महायुतीने केलेली कामं राज्यात आणि केंद्रात या सगळ्या गोष्टीवर आधारित आजचं होणारे मतदान